सीझनल भाज्या ज्या असतात त्या आपल्या तब्येतीसाठी अतिशय चांगल्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशीच एक मस्त अशी आपण सीझनल पालेभाजी बघणार आहोत आणि ती म्हणजे चण्याच्या पाल्याची भाजी. तर थंडी मस्त अशी सुरू झालेली आहे आणि बाजारामध्ये ह्या सीझनमध्ये मुबलक प्रमाणामध्ये हा चण्याचा पाला येतो. तर याची जी भाजी होते ना ती अतिशय सुंदर होते. तर मागच्या आठवड्यामध्ये मी ही भाजी आणलेली होती, मला मिळाली ती जवळजवळ मला 60 रुपये पाव किलो या रेटने मिळाली होती. पण त्याच्यानंतर काही मिळाली नाही, मग मी ऑनलाईन ऑर्डर केली तर इथं मला फक्त 35 रुपये पाव किलो मिळाली. तर ही जी भाजी आहे तर ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा पाण्याने अगदी मस्त अशी धुवून घ्यायची आहे. आणि ही बघा अशी काय काय जण ही भाजी अशी निवडून घेतात, मला म्हणजे त्याला अशी छोटी छोटी पानं असतात तर ती अशी सगळी सेपरेट करून त्या पानांची भाजी बनवतात आणि मधला देठ आहे तो फेकून देतात. पण इथं मी हा देठ पण फेकलेला नाही आहे, कारण हा देठ पण बघू शकता मस्त असा कोवळा आहे. तर मी आज सरसकट ही सगळी भाजी अशीच वापरलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तशी निवडूनसुद्धा वापरू शकता. तर आता चिरायची कशी, तर असा मस्त असा बंच भाजीचा घट्ट हातात धरून घ्यायचा आणि एकदम बारीक अशी भाजी आपल्याला चिरायची आहे. तर ज्याने तुम्ही चिरणार आहात, सुरी म्हणा किंवा विळी म्हणा, तर त्याला चांगली अशी धार काढून घ्यायची आणि शक्य तेवढं तुम्हाला जेवढं जमत असेल तेवढी बारीक अशी ही भाजी आहे ती चिरून घ्यायची आहे. हे बघा, तर मी मस्त अशी सुरीला धार काढून घेतली आणि एकदम बारीक अशी ही भाजी मी चिरून घेतलेली आहे. जेवढी चांगली बारीक तुम्ही चिराल ना तेवढी ही भाजी मस्त होते. अतिशय पौष्टिक आहे ही भाजी, चण्याच्या पाल्याचीच आहे. त्याच्यामुळे तुम्ही समजू शकता की याच्यामध्ये किती मुबलक प्रमाणामध्ये पोषक तत्व आहेत. ते फायबर तर भरपूरच आहे, आयर्न पण आहे. तर अशा बऱ्याच उपयोगी गुणांनी भरलेली अशी ही भाजी आहे. तर एकदम बारीक बघा अशी भाजी मी चिरून घेतली. तर ह्या भाजीसाठी आपल्याला एक ठेचा बनवायचा आहे. तर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या मी सोलून घेतलेल्या आहेत, पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि इथं मी काही हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या अशा घेतलेल्या आहेत. तर तुमच्याकडे लाल मिरची नसेल तर फक्त हिरवी मिरची तुम्ही वापरली तरी चालेल. मिरचीचं आणि लसणाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याचा मस्त असा बघा मी खलबत्त्यामध्ये छान असा ठेचा करून घेतलेला आहे. खूप बारीक पण नाही, पण असा थोडासा ओबडधोबड असा ठेचा करून घ्यायचा. आता फोडणी कशी करायची ते बघूया. तर पॅन गरम झालेला आहे, तेल घातलेलं आहे. तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त ठेवू शकता. तेल गरम झालं की नंतर मग आपल्याला याच्यामध्ये पहिला आपण जो ठेचा करून ठेवलेला आहे तो इथे ॲड करायचा आहे आणि ठेचा हलका परतवून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा मस्त असा सुवास येईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे ठेचा. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. ठेचा परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये 2 कांदे आहेत ते बारीक चिरून घातलेले आहेत. कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं पालेभाजीमध्ये, म्हणजे पालेभाज्या आहेत त्या चवीला खूप छान लागतात. कांदा मात्र मस्त असा मऊ पडेपर्यंत परतवून घ्यायचा आहे, कांदा कच्चा ठेवायचा नाही आहे. बघू शकता कांद्याची क्वांटिटी पण कमी झालेली आहे आणि कांदा मस्त असा मऊ झालेला आहे. आता याच्यामध्ये ही मी भिजवलेली मूग डाळ ॲड करणार आहे. तर मी एक पाव वाटी मूग डाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तुम्ही ओव्हरनाईटसुद्धा ठेवू शकता आणि ती मूग डाळ मी इथं वापरलेली आहे. मूग डाळीमुळे ह्या भाजीची टेस्ट आहे ती खूप छान लागते. एक पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. समजा तुम्हाला मूग डाळ वापरायची नसेल तर तुम्ही अशीच ही भाजी नुसती बनवू शकता, म्हणजे मूग डाळ स्किप पण करू शकता. पण मूग डाळीमुळे या भाजीची चव वाढते आणि आपली जी पोषक तत्व आहे ती पण वाढतात. आता मूगडाळ कांद्यामध्ये व्यवस्थित परतवून झाल्यानंतर सगळी बारीक चिरलेली भाजी मी इथं ॲड केलेली आहे. ही सगळी पाव किलो भाजी आहे. तर तुमच्याकडे सध्या या भाजीचा रेट काय आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, कारण आमच्याकडे जर भाजीवाल्यांकडे गेलो तर इथं ही 60 रुपये 50 रुपये पाव आहे. फक्त मी ऑनलाईन सर्च केले तर तिथं मला मात्र 35 रुपये पाव किलोनं भेटली. तर तुमच्याकडे जो रेट असेल तो कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर भाजी छान अशी व्यवस्थित परतवून घेतलेली आहे आणि हिला मी झाकण ठेवून अगदी 2 मिनटाची वाफ दिलेली आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. 1-2 मिनटाची वाफ झालेली आहे, बघू शकता. आणि हे वाफेचं जे पाणी आहे तर ते सगळं भाजीमध्येच आपल्याला घ्यायचं आहे. झाकणाबरोबर ते पाणी बाहेर फेकून द्यायचं नाही आहे, तर ते सगळं भाजीमध्येच आपल्याला वापरायचं आहे. झाकणाला सगळं जे वाफेचं पाणी येतं ते. तर आता भाजी मी पुन्हा परतवून घेतली. आता ही अर्धी कच्ची शिजलेली भाजी आहे. तर इथं मी आता मीठ ॲड करणार आहे. तर चवीप्रमाणे इथं आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. पण पालेभाजी असेल तर शक्यतो त्याच्यामध्ये थोडं मिठाचं प्रमाण कमीच ठेवायचं असतं, कारण पालेभाज्या खूप कमी अशा होतात शिजल्यानंतर.
तर मीठ ॲड करून झाल्यानंतर मी मस्त अशी भाजीमध्ये ते मीठ मस्त असं व्यवस्थित परतवून घेतलं, जेणेकरून सगळ्या भाजीला मीठ लागेल. आणि आता याच्यावरती मी झाकण ठेवून ही भाजी आहे ती 5 ते 7 मिनटासाठी मस्त अशी स्लो गॅस फ्लेमवर वाफवून घेतलेली आहे. कारण आता आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे भाजीचं अंगचं जे पाणी आहे ते भरपूर असं सुटणार आहे आणि त्याच पाण्यामध्ये आपली मस्त अशी भाजी ही शिजून येणार आहे. तर एक 5 मिनटाची व्यवस्थित वाफ दिली आणि मस्त अशी बघा आता ही भाजी आता छान अगदी शिजून आलेली आहे. गॅसची फ्लेम मात्र स्लोच ठेवायची आहे वाफ देताना भाजीला. अजिबात मोठ्या गॅस फ्लेमवर करायची नाही आहे, नाहीतर मग भाजी करपून जाईल. तर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. बघू शकता मस्त अशी भाजी तर तयार झालेली आहे. आता शेवटी मी याच्यामध्ये हे थोडं ओलं खोबरं घातलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी शेंगदाण्याचा कूट घालू शकता किंवा हे काही न घालता नुसती अशीच तुम्ही भाजी खाऊ शकता, कारण आपण याच्यामध्ये मूग डाळ घातलेली आहे. पुन्हा या भाजीला मी एक अर्धा ते 1 मिनटाची वाफ दिलेली आहे, कारण मी इथं खोबरं वापरलेलं आहे त्यामुळे. तर खोबरं पण भाजीमध्ये व्यवस्थित छान अगदी मुरलेलं आहे. परफेक्ट भाजीमध्ये हे ते खोबरं पण मिक्स झालेलं आहे. वाफ दिल्यामुळे मस्त अशी भाजी आपली इथं तयार होणार आहे. आणि आता ही भाजी मी व्यवस्थित परतवून घेतली आणि बघू शकता तुम्ही किती मस्त आणि सुंदर अशी ही आणि अतिशय पौष्टिक, तब्येतीला उत्तम अशी ही चण्याच्या पाल्याची भाजी इथं तयार झालेली आहे. तर नक्की अशा प्रकारे करून बघा. तर खूप छान लागते, चवदार अशी आणि मस्तच लागते ही भाजी. नक्की ह्या पद्धतीने करून बघा. परफेक्ट मस्त एकदम परफेक्ट अशी ही भाजी इथं तयार झालेली आहे. रोजच्या जेवणासाठी वापरू शकता, टिफिनसाठी वापरू शकता. तर अतिशय तब्येतीला उत्तम असलेली भाजी ही इथं तयार झालेली आहे. तर नक्की या प्रकारे ही जी भाजीची रेसिपी आहे ती ट्राय करा आणि तुम्ही केल्यानंतर ती भाजी कशी झाली ती पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हिला झाकण लावून ठेवलेलं आहे. तुम्हाला समजा ही लगेच वाढायची नसेल तर अशीच झाकण लावून ठेवायची, म्हणजे त्या वाफेवर सुद्धा ती भाजी मस्त अशी शिजून येते. तर बघू शकता मस्त परफेक्ट अशी ही आपली चण्याच्या पाल्याची भाजी इथं तयार झालेली आहे. सीजनल भाजी आहे, तर मार्केटमध्ये मिळाली तर आवर्जून करून खा. अतिशय तब्येतीला पौष्टिक आणि उत्तम अशी ही भाजी असते. तर तुम्हाला हा चण्याच्या पाल्याच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.